हेलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल स्पार्कलिंग स्टार्स. आज आपण इन्स्टंट ब्रेकफास्ट रेसिपी बघणार आहोत, रवा उत्तप्पम, आणि त्याच्याबरोबर एक छान चटणी पण बघणार आहोत. नक्की ट्राय करून बघा. खूप झटपट बनते ही रेसिपी आणि खूप छान होते. रवा उत्तप्पम बनवण्यासाठी मी एक बाउल घेतलाय आणि त्याच्यामध्ये एक बाउल बारीक रवा घालते. तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता. आणि त्याच्यात अर्धा बाउल दही घालते. दही थोडंसं आंबट असेल तरी चालेल. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आणि आता याच्यामध्ये मी एक बाउल पाणी घालते आणि नंतर लागेल तसं कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी पाणी वापरायचे. तुमचा रवा किती पाणी ऍब्झॉर्ब करतो त्याच्यावरती पाणी लागेल. हे सगळं छान गुठळ्या न होऊ देता मिक्स करून घ्यायचे. आणि झाकण ठेवून 15 मिनिटासाठी हे बाजूला ठेवायचे. तोपर्यंत आपण आपल्या रवा उत्तप्पम सोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. खूप झटपट बनते ही चटणी पण. मी 1/4 बाउल शेंगदाणे घेतलेत आणि 1/4 बाउल डेसिकेटेड कोकोनट घेतले. तुमच्याकडे जर फ्रेश कोकोनट असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता, किंवा डेसिकेटेड कोकोनट नसेल आणि ड्राय कोकोनट असेल तर त्याचे तुकडे करून घेतले तरी चालेल. त्याच्यातच मी तिखटपणासाठी मिरच्या घालतीये. मी 2 मिरच्या घेतल्यात. माझ्या तिखट मिरच्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक मुठभर कोथिंबीर. मीठ घालतीये आणि थोडंसं पाणी घालून आपण हे छान वाटून घेणार आहोत. कन्सिस्टन्सी चटणीची पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ऍडजस्ट करू शकता. तुम्ही बघू शकता किती छान रंग आलाय आपल्या चटणीला आणि खूप छान टेस्टी होते ही चटणी. नक्की ट्राय करून बघा. याच्यावरती मी तडका वगैरे काही देणार नाही, कारण रवा उत्तप्पम मध्ये पण आपण तेल थोडंसं वापरणार आहोत. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावरती तडका पण देऊ शकता. उत्तप्पम वर घालण्यासाठी मी काही भाज्या चिरून घेतल्या. टोमॅटो आणि कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरून घ्यायचे. हे एकदम तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये चेंज पण करू शकता. आवडीची कुठली भाजी पण तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. कॅप्सिकम, गाजर जसं. आणि आपलं बॅटर चेक करूयात आता. छान फुललंय आपलं बॅटर. याच्यामध्ये मीठ घालायचंय आणि खायचा सोडा घालतेय मी इथे पाव चमचा. जर तुम्हाला खायचा सोडा नसेल वापरायचा तर तुम्ही इनो पण घालू शकता इथे अर्धा चमचा. आणि थोडंसं पाणी घालून मी हे छान फेटून घेणार आहे. सोडा किंवा इनो घातल्यानंतर बॅटर छान फेटून घ्यायचंय. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता आपण उत्तप्पम करायला घेऊयात. मी तवा गरम करायला ठेवलाय आणि त्याच्यावरती ऑइल ब्रश करून घेतलीये. तवा छान गरम झालेला असला पाहिजे. त्याच्यात मी 1 ते 2 चमचे बॅटर घालते आपलं तयार करून घेतलेलं रव्याचं. आणि ते छान स्प्रेड करून घ्यायचंय. खूप जास्त पण नाही पसरवायचंय. तुम्ही बघू शकता खूप छान बबल्स येत आहेत आपल्या बॅटरला. छान जाळी पडणार आहे उत्तप्पमला आपल्या. आता याच्यावरती मी कांदा आणि टोमॅटो टाकून घेते आणि थोडीशी कोथिंबीर. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यावरती चीज पण घालू शकता आणि वेगवेगळ्या प्रकारचे मसाले पण घालू शकता. मी हे साधंच ठेवलंय. आता हे आपण 1 ते 2 मिनिटं झाकून ठेवूयात, म्हणजे आपल्या कांदा आणि टोमॅटो पण छान वाफवून निघेल. बॅटर ओलं असताना कांदा टोमॅटो घातल्यामुळे ते बाहेर निघत नाही, सुटत नाही. उत्तप्पम पासून छान चिकटून राहतं. 2 मिनिटं झाली आहेत. झाकण काढूया. याच्यावरती मी थोडंसं लाल मिरची पावडर आणि मीठ स्प्रिंकल करून घेतेय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कांदा लसूण मसाला किंवा पावभाजी मसाला, सांबर मसाला घालू शकता, तुम्हाला जो आवडतो तो. किंवा पोळी मसाल्याची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, तो पण तुम्ही ट्राय करू शकता. याच्यावरती मी थोडंसं तेल स्प्रेड केलं आणखी. आणि आता हे आपण पलटून घेऊयात. तुम्ही बघू शकता खूप छान रंग आलाय आपल्या उत्तप्पमला आणि खूप छान जाळी पण पडली आहे. तर दुसऱ्या बाजूने 1 ते 2 मिनिटं आपण छान भाजून घेऊयात हे.
आणि नंतर पलटी करून घेऊयात. आपलं उत्तपम रेडी आहे. गरमागरम सर्व करूयात. अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा पण करून दाखवते. अगदी थोडंसं ऑइल स्प्रेड करून घ्यायचंय ब्रशनी आणि बॅटर टाकून घ्यायचंय आणि अगदी हलकंसं पसरवून घ्यायचंय हे. आणि मिश्रण ओलं असतानाच याच्यावरती कांदा, टोमॅटो, कोथिंबीर किंवा जे काही तुम्हाला त्याच्यावरती टॉपिंग्स टाकायचे ते तुम्ही टाकून घ्यायचे, म्हणजे ते उत्तपमला छान चिकटून बसतात, निघत नाही त्याच्यातनं बाहेर. आणि झाकण ठेवून 1 ते 2 मिनिटं वाफ काढायची. दोन मिनिटं झाली. आता याच्यावरती आपण आपल्या आवडीनुसार मसाला स्प्रेड करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर हे एकत्र करूनच लाल मिरची पावडर, मीठ आणि किंवा तुम्हाला कुठला आवडेल तो मसाला पण टाकून मिक्स करून ठेवू शकता. आधी पण थोडंसं ऑइल ब्रश करून घेऊया. आणि पलटून दुसऱ्या बाजूने पण छान भाजून घेऊया. खूप मस्त रंग आला आपल्या उत्तपमला. खूप झटपट बनते ही रेसिपी आणि खूप छान टेस्टी लागतात. नक्की ट्राय करून बघा. हे आपण गरमागरम चटणी सोबत सर्व करूया. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बी सेफ, कीप स्पार्कलिंग.